तर या पुऱ्या मस्त होतात, खुसखुशीत होतात. ज्वारीचं पीठ त्यामध्ये असल्यामुळे मस्त लागतात आणि 7 ते 8 दिवस व्यवस्थित टिकतात. प्रवासासाठी मस्त ऑप्शन आहे, खराब होत नाही, तेलकट तर अजिबात होत नाही आणि पौष्टिकही आहे. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कुंडगुळे कसे बनवायचे ते बघतोय. कुंडगुळे म्हणजे काय? हिरवी मिरचीची पुरी, हिरवी मिरचीची तिखट पुरी. म्हणजे आमच्या सातारकडे हिरवी मिरचीचे बरेच प्रकार केले जातात. थालपीठ, धपाटे आणि चकली जी असते ना, चकली ही हिरव्या मिरचीची असते, कुरकुरीत नसते, खुसखुशीत नसते, मऊ असते. ती रेसिपी पण आपण बघू नंतर केव्हा तरी. आत्ता कुंडगुळे बघूयात. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. कितपत तुम्हाला तिखट झेपतंय त्या हिशोबाने. 7 ते 8 लसूण पाकळ्या, जिरं 1 चमचा आणि अर्धा चमचा ओवा, आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. जिरं आणि ओव्याचा इतका सुंदर सुवास येतो आणि त्याचबरोबर लसूण, क्या बात आहे, जबरदस्त. तर हे बनवून तयार आहे आपला ठेचा. पुढची स्टेप. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर इथे 1.5 कप मी गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये 1/2 कप आपण ज्वारीचं पीठ घालतोय, 1/2 कप बेसन, हळद अर्धा चमचा, मीठ चवीपुरतं. आता हे जे आपण ठेचा बनवून घेतला, हा ठेचा घालूयात. आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊ. आता या मिक्सरच्या भांड्याला बरेच जिन्नस लागलेले आहेत, तर मी आधी हे वॉश करून वापरते, मग आपण दुसरं पाणी वापरू, म्हणजे मग वेस्ट जात नाही की. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा सेमी सॉफ्ट कन्सिस्टन्सीचा डो करून घ्यायचा, गोळा करून घ्यायचा. तेल वगैरे घालायची गरज नाही. चला तर मग गोळा इथे मळून तयार आहे. तुम्ही बघू शकाल परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे. खूप थिकही नाही आहे आणि खूप सैलही नाही आहे. आता हे एकसारखा करून घेऊयात. तेल लावून घेऊयात बेसला. शक्यतो पुरीचं कुठलंही पीठ असेल ना, त्याला पीठ नाही लावायचं, सुकं पीठ. काय होतं, सुकं पीठ असेल, तेलात त्या पुऱ्या सोडल्या की ते पीठ सगळं करपलं जातं, जळलं जातं आणि ती पुरी पण तेल खूप पिते. त्यामुळे तेल लावायचं, असं वाटलं की चिकटतंय तर. आता हे लाटूयात. हवं तर तीळही घालू शकता यामध्ये तुम्ही. साधारण आपण पोळी लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाड अशी मोठी पोळी लाटून झाली की एक डब्याचं झाकण घ्यायचं आणि हे असं पुरी करून घ्यायची. मस्त. आणि आता आपण हे तळून घेऊयात. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले अमेझॉनवरून ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurazrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षीस. चला तर मग पुऱ्या आता लाटून झालेल्या आहेत, तळून घेऊयात. मस्त पुरी छान फुलती आहे, तुम्ही बघू शकाल. टमकन फुलून वर आली. आहा. आता पुरी तळताना कायम एक बाजू एका वेळेस तळून घ्यायची, ती पलटी करायची, खालची बाजू एकदा चेक करायची. असं वाटलं की हलकासा तांबूस रंग आलेला आहे की मग पलटी करायची. सारखी अलटी पलटी करायची नाही, नाहीतर पुरी तेल खूप खाते. आता
टर्न करूयात. मस्त, खूप छान रंग आलाय, तुम्ही बघू शकाल. येस, ही बाजू पण तळून झालेली आहे. मस्त. मस्त, एकूण एक पुरी मस्त फुगते, तुम्ही बघू शकाल. टमाटम फुगते आणि रंग तर काय सुरेख येतोय. वा. पुऱ्या बनवल्या, खाल्ल्या आणि संपल्या. दाखवायला काहीही राहिलेलं नाही आहे, उरलेलं नाही आहे. तर या पुऱ्या मस्त होतात, खुसखुशीत होतात. ज्वारीचं पीठ त्यामध्ये असल्यामुळे मस्त लागतात आणि 7 ते 8 दिवस व्यवस्थित टिकतात. प्रवासासाठी मस्त ऑप्शन आहे, खराब होत नाही, तेलकट तर अजिबात होत नाही आणि पौष्टिकही आहे. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त खुसखुशीत रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.